संवसारीक पांवड्यार राजकी नदरेन अस्थिर आणि संस्कृतीक नदरेन स्थिर आशिल्ले गोंया सारखे राज्य भारतांत दुसरे कडेन ना। गोंयची संस्कृताय, गोंयचो सैम आणि गोंयची जीण गोंयच्या साहित्यांतल्यान चड ठळकपणान येवची अशें पानिपतचे लेखक विश्वास पाटीलान म्हटलें। अखिल भारतीय कोंकणी साहित्य परिषदेच्या 24व्या कोंकणी साहित्य संमेलनाचे उक्तावण राजबाग काणकोणा विश्वास पाटीलाचे हस्तुकी जालें। माचेर कमलाकर म्हाळशी, उषा राणे, नीतू देसाय, समिता धुरी, मेल्विन रॉड्रिक्स, शशिकांत पुनाजी, सुफला गायतोंडे आदी मानेस्त हजर आशिल्लीं। ह्या निमतान परिसंवादांचें आयोजन केल्लें। गोंयच्या संगीतात आशिल्ली तांक सांगपी कांय किस्से विश्वास पाटीलान लोकांक सांगले। कोंकणी भाषा ही परकीयांबरोबर स्वकीयांची लढत पुढे आलेली आहे आणि त्यामुळे तिच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आहे। कारण गोवा आणि गोव्याची लाल माती पाहिल्यानंतर पटकन माझ्या लक्षात आलं की जगामध्ये राजकीय दृष्ट्या अस्थिर आणि सांस्कृतिक दृष्ट्या कमालीचा अस्थिर असा प्रांत दुसरा कुठला नाही। गोवा हा असा एक प्रांत आहे की याची स्वतःची ट्यून आहे। बॉलिवूडमध्ये थोडंफार मी काम केलेलं आहे। भारतीय संगीताची फार मोठी परंपरा आहे। अगदी अनिल विश्वास पासून, नौशाद पासून, सी रामचंद्र पर्यंत। पण म्युझिक भारतीय असलं तरी त्या प्रत्येक म्युझिकला नोटिंग मात्र गोव्याचं असायचं, चित्रलिपी गोव्याची असायची। आणि या दृष्टिकोनातून एन दत्ता असतील, दत्ताराम असतील किंवा गोन्साल्विस असतील, कितीतरी मोठी माणसं होऊन गेलेली आहेत। अलीकडे मी भारतीय सर्कशीचा अभ्यास करत होतो आणि भारतीय सर्कशीचा अभ्यास करताना सर्किस मध्ये जे म्युझिक असायचं तो एक सर्किसचा मालक काय म्हणतो की टायगर पाहिजे असेल तर बंगाली टायगर आणा किंवा साऊथ टायगर आणा किंवा काही आणा, परंतु बँड पाहिजे तर मात्र गोव्याचा पाहिजे। कारण गोव्याचा बँड असा होता की ज्या ट्यून मध्ये माणसाला नव्हे जनावरांना सुद्धा नाचवायची ताकद होती। मला असं वाटतं की कोकणी मधल्या सुद्धा साहित्यिकांनी एखादं दुसरं पारितोषिक मिळालं न मिळालं त्याच्यामध्ये अडकून न जाता जीवनाचा व्याप खूप मोठा आहे आणि तो जीवनाचा व्याप आपण आपल्या साहित्यातून आणला पाहिजे। विश्वास पाटील आणि हेर मानेस्तांनी साहित्य माण स्मरणिकेचे ह्या वेळार प्रकाशन केले। मानेस्तांची हस्तुकी कोंकणीची सेवा करपी साहित्यिकांचो भोवमान जालो। साहित्य संमेलनाच्या निमतान घरांत वापरतल्या पोरण्या वस्तूंचे प्रदर्शन मांडिल्लें जें लोकांचें लक्ष ओडून घेतालें। ह्या कलादालनात दुर्मिळ अश्यो आदल्यो तेंपावेल्यो वस्तू पळोवपाची संद लोकांक मेळ्ळी। काणकोणच्यान आमचो खबराकार देविदास गांवकार।